हाय फ्रेंड, मी सोनाली. माझ्या सोनाली स्फोर्ट नेटवर्क या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण गुलाबजाम बनवूया. त्यासाठी मी पाव वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात मी चिमूटभर सोडा घालणार आहे. नंतर त्यामध्ये मी 250 ग्रॅम खवा घातलेला आहे. हा खवा मी बाजारातून विकत आणलेला आहे. आता हा खवा मैद्याबरोबर एकजीव करून घ्यायचा आहे. हा खवा मैद्याबरोबर व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. मध्ये तुम्ही थोडेसे दूध किंवा पाणी वापरू शकता. आता आपला खवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं बाजूला ठेवूया. 20 ते 25 मिनिटानंतर आपला खवा चांगला भिजलेला आहे. आता आपण तो पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मळून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मी अशा पद्धतीने त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण त्यासाठी लागणारा पाक बनवूया. त्यासाठी मी 2 वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण 2 वाटी पाणी घालायचे आहे आणि त्यातील साखर विरघळोपर्यंत सतत ढवळत राहायचे आहे. आता आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. हा पाक मी पूर्ण उकळून घेतलेला आहे. आपण हा पाक फक्त 1 तारी घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे. हा पाक फक्त हाताला चिकट लागेल इतकाच घ्यायचा आहे. मी कढईत तेल गरम करत ठेवलेले होते. त्यामध्ये आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. त्यामध्ये आपण हे गोळे सोडून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले गुलाबजामला सोनेरी रंग आलेला आहे. मी ते मंद आचेवर व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता आपण हे तळलेले गुलाबजाम पाकात सोडूया आणि 2 ते 3 तास चांगले भिजून देऊया. नंतर आपले गुलाबजाम चांगले फुगतात. अशा पद्धतीने खव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण तयार करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. थँक्यू.